नमस्कार बालमित्रांनो, माझं नाव आहे प्रदीप बिलवणे, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोजबिमाल. तर आज आपण शिकूया वाईल्ड ॲनिमल म्हणजे जंगली प्राणी. मी तुम्हाला काही चित्र दाखवणार, तुम्ही ते बघा आणि मग मी त्याचं वाचन करणार. ठीक आहे, ऐका मग. सुस्वागतम. सुस्वागतम. Wild animals. जंगली प्राणी. TIGER tiger. वाघ. LION lion. सिंह. ELEPHANT elephant. हत्ती. WOLF wolf. लांडगा. FOX fox. कोल्हा. DEAR deer. हरिण. MONKEY monkey. माकड. GIRAFFE giraffe. जिराफ. RHINOCEROS rhinoceros. गेंडा. Thank you for watching this video. Thank you.